Today we start the third lecture of thermodynamics. In this lecture, we will study what is meant by heat, internal energy and work. In previous lecture, we covered the zeroth law of thermodynamics. In that particular point, we also discussed about the heat. ओके, मग प्रिव्हियस लेक्चरमध्ये सुद्धा आपण हीटबद्दल डिस्कशन ऑलरेडी केलेलं होतं. पुन्हा एकदा आपण थोडंसं हीटला काय करूया, रिकॉल करूया. सो व्हॉट इज मीन बाय हीट? वी नो दॅट when two bodies of different temperatures are placed in contact, these are the two bodies. ह्या बॉडीचं टेम्परेचर आपण किती मानूया, सपोज 100 डिग्री सेल्सिअस, आणि ह्या बॉडीचं टेम्परेचर किती मानूया, 0 डिग्री सेल्सिअस. दीज आर द टू बॉडीज विथ डिफरंट टेम्परेचर आर प्लेस्ड इन कॉन्टॅक्ट विथ इच अदर. आता काय होणार आपल्या सगळ्यांना माहिती आहे, थोड्या वेळानंतर आफ्टर सम टाइम बोथ बॉडीज विल अक्वायर सेम टेम्परेचर. काही वेळानंतर दोन्ही बॉडीचं टेम्परेचर सेम झालं. ह्याचा अर्थ काय असणार आहे, एनिथिंग इज एक्सचेंज बिटवीन दीज टू बॉडीज, किंवा समथिंग इज एक्सचेंज बिटवीन टू बॉडीज. आणि ते समथिंग म्हणजेच काय असतं, हीट. हीट एनर्जी म्हणजे आपण काय म्हणणार, ह्या दोन बॉडीमध्ये काहीतरी एक्सचेंज झालं असणार आहे, त्यामुळंच काही वेळानंतर ह्या दोन बॉडींचं टेम्परेचर काय झालं, सेम झालं. आणि ह्या कंडिशनला आपण काय म्हणतो, थर्मल इक्विलिब्रियम. दीज टू बॉडीज अटेन थर्मल इक्विलिब्रियम आफ्टर सम टाइम. म्हणजे आपण एक रूल तयार केला होता, when two bodies of different temperature are placed in contact with each other, then heat energy will flow from a body at higher temperature to the body which is at lower temperature. म्हणजे हायर टेम्परेचर कडून लोअर टेम्परेचरला काय होणार, हीट एनर्जी काय होणार, एक्सचेंज होणार. आणि जी एनर्जी एक्सचेंज होते हायर टेम्परेचर टू लोअर टेम्परेचर, त्या एनर्जीलाच आपण काय म्हणतो, हीट एनर्जी. म्हणजे बॉडी of higher temperature loses heat and body with lower temperature gains किंवा acquire the heat. ज्या बॉडीचं टेम्परेचर जास्त आहे ती बॉडी हीट देते किंवा लूज करते, आणि ज्या बॉडीचं टेम्परेचर कमी आहे ती बॉडी काय करते, हीट एनर्जी ॲक्वायर करते. लक्षात आलं? त्यामुळे काही वेळानंतर दोन्ही बॉडींचं टेम्परेचर सेम होतं. आणि ही जी केस आहे, ज्यावेळी काय होणार, द टेम्परेचर ऑफ बोथ बॉडीज इज सेम अँड हीट एक्सचेंज इज झिरो. आता इथं हीट एक्सचेंज होणार का, नाही होणार. सो दिस कंडिशन इज नोन ॲज थर्मल इक्विलिब्रियम. सो दिस इज ऑल अबाउट हीट एनर्जी. हे ऑलरेडी आपलं झालेलं आहे. आता आपण बघूया व्हॉट इज मीन बाय इंटरनल एनर्जी. आणि इथं तुम्हाला इंटरनल एनर्जीची डेफिनेशन दिलेली आहे. डेफिनेशन पाहण्या अगोदर आपण इंटरनल एनर्जीचा कन्सेप्ट बघूया. सपोज दिस इज a glass of water. This is glass and this is the water. This glass is at rest. This glass is at rest. So speed or velocity of this glass is 0. So kinetic energy of this glass is also 0. हाफ mv स्क्वेअर. कारण रेस्ट जर बॉडी असेल तर तिची कायनेटिक एनर्जी 0 असते. Suppose we consider that the potential energy of this glass is also 0. Potential energy mgh. आणि आपण काय मानलं की ह्या ग्लासची हाईट फ्रॉम द अर्थ सरफेस किती आहे, 0 असं आपण मानूया. मग ह्या ग्लासची पोटेन्शियल एनर्जी पण किती झाली, 0 झाली. सो वी कॅन से दॅट टोटल एनर्जी विच इज कायनेटिक प्लस पोटेन्शियल इज ऑल्सो इक्वल टू 0. सो टोटल एनर्जी ऑफ दिस ग्लास ऑफ वॉटर इज 0. सो तुम्हाला एक कन्सेप्ट मिळाला की ह्या ग्लासची टोटल एनर्जी तर किती आहे, 0 आहे. पण हे सगळं जे डिस्कशन आपण जे केलं ते कुठल्या लेवलला केलं, ॲट मायक्रोस्कोपिक लेवल. वी ऑलरेडी डिस्कस्ड अबाउट मायक्रोस्कोपिक लेवल. मॅक्रोस्कोपिक लेवल. मॅक्रो मीन्स समथिंग विच इज लार्ज. म्हणजे आपण ह्या ग्लासच्या एक्सटर्नल फॅक्टरबद्दल आपण इथं डिस्कशन केलं. आणि त्या मॅक्रोस्कोपिक लेवलवर आपण काय सांगितलं की ह्या ग्लासची टोटल एनर्जी किती आहे, 0 आहे. आता आपण ह्याच जो ग्लास ऑफ वॉटर आहे त्याचं डिस्कशन आपण करू किंवा त्याचा विचार करू ॲट मायक्रोस्कोपिक लेवल.
नॉट मॅक्रोस्कोपिक लेवल. मॅक्रोस्कोपिक लेवलला तर ह्याची टोटल एनर्जी किती आली? 0. आता आपण मायक्रोस्कोपिक लेवलला जाऊ. मायक्रोस्कोपिक लेवल म्हणजे मॉलिक्यूल लेवल किंवा ॲटॉमिक ऑर मॉलिक्यूल लेवल. कारण आपल्याला माहिती आहे कुठलीही सिस्टीम जी असते, सिस्टीम ती सॉलिड असून दे, लिक्विड असून दे किंवा गॅस असून दे, एव्हरी सिस्टीम इज मेड अप ऑफ ॲटम्स अँड मॉलिक्यूल. प्रत्येक सिस्टीम ही मॉलिक्यूल किंवा ॲटम पासून तयार झालेली असते. ओके, ही सिस्टीम सिस्टीम म्हणजे काय पाहिलं समजून घ्या. हे जे वॉटर आहे त्या वॉटरला आपण काय मानूया? सिस्टीम मानूया. आणि वॉटर सोडून जे राहिलेलं आहे त्याला आपण मानूया सराउंडिंग. सो हिअर सिस्टीम इज वॉटर. जर तुम्ही एक कंटेनरमध्ये गॅस घेतला तर गॅस काय झाली? सिस्टीम झाली. आणि गॅस सोडून जे बाकी त्याच्या साईटला आहे त्याला आपण काय म्हणूया? सराउंडिंग किंवा त्याला आपण म्हणूया एन्व्हायरमेंट. ओके, मग ही सिस्टीम जी आहे इथं सिस्टीम कोण आहे? इथं लिक्विड किंवा वॉटर आहे. तर ह्या सिस्टीममध्ये काय आहेत? मॉलिक्युल्स आहेत. ओके, आता या मॉलिक्युलचा विचार करा, म्हणजे ॲट मायक्रोस्कोपिक लेवलला जाऊन विचार करा. हे सगळे मॉलिक्यूल कसे आहेत? ॲट रेस्टला आहेत का? तर आपल्याला माहिती नाहीत. ऑल मॉलिक्युल्स इन द सिस्टीम आर performing random motion. They are performing random motion or zigzag motion. मग त्यांच्याजवळ मोशन आहे मॉलिक्यूल जवळ. ओके, मग मोशन आहे म्हटल्यानंतर आपण काय म्हणणार? त्या मॉलिक्यूल जवळ स्पीड आहे, म्हणजे त्यांच्याजवळ काय असणार आहे? कायनेटिक एनर्जी असणार आहे. कारण ईच अँड एव्हरी मॉलिक्यूल परफॉर्मिंग रँडम मोशन और झिगझॅग मोशन. ओके, इन ऑल पॉसिबल डायरेक्शन. ते मॉलिक्यूल काय करतात? रँडम मोशन इन ऑल पॉसिबल डायरेक्शन. मग प्रत्येक मॉलिक्यूल जवळ स्पीड आहे, मग प्रत्येक मॉलिक्यूलची तुम्ही काय करणार? कायनेटिक एनर्जी काढणार. आणि सगळ्या मॉलिक्यूलची तुम्ही काय करणार? कायनेटिक एनर्जी ऍड करणार. त्यावेळी तुम्हाला काय मिळणार? टोटल कायनेटिक एनर्जी ऑफ दिस सिस्टीम ऑफ दिस लिक्विड. सो वी गेट कायनेटिक एनर्जी ऑफ ऑल मॉलिक्यूल्स. ओके, मग आपण एक गोष्ट इथं प्रूव्ह केली की मायक्रोस्कोपिक लेवलला मॉलिक्यूल जवळ कायनेटिक एनर्जी असते. आणि सगळ्या मॉलिक्यूलची कायनेटिक एनर्जी म्हणजे कायनेटिक एनर्जी ऑफ दिस पर्टिक्युलर सिस्टीम. आता मी आणखी सांगितलं की हे सगळे जे मॉलिक्यूल आहेत त्यांच्याजवळ कायनेटिक एनर्जी तर आहे, आणखी प्लस त्यांच्याजवळ काय? पोटेन्शियल एनर्जी पण आहे. मग प्रत्येक मॉलिक्यूलची पोटेन्शियल एनर्जी मी जर ऍड केली तर मला काय मिळणार? पोटेन्शियल एनर्जी ऑफ ऑल मॉलिक्यूल्स, म्हणजे पोटेन्शियल एनर्जी ऑफ द सिस्टीम. म्हणजे अशा तऱ्हेनं तुम्हाला काय मिळाली? टोटल एनर्जी ऑफ ऑल मॉलिक्यूल्स. आणि ही जी टोटल एनर्जी आहे ह्यालाच आपण म्हणतो इंटरनल एनर्जी, दॅट इज यू. अशा तऱ्हेने तुम्हाला फॉर्म्युला मिळाला इंटरनल एनर्जीचा. इंटरनल एनर्जी यू ऑफ ए सिस्टीम. मग सिस्टीम कुठलीही असू दे, सॉलिड, लिक्विड अँड गॅस. इथं सिस्टीम कुठली आपली? लिक्विड म्हणजे वॉटर. मग ह्या लिक्विडची ही काय झाली? इंटरनल एनर्जी ऑफ ए सिस्टीम. मग इंटरनल एनर्जी म्हणजेच काय? टोटल एनर्जी ऑफ ऑल मॉलिक्युल्स आर इन द सिस्टीम. म्हणजे ह्या सिस्टीममध्ये असणारे जेवढे सगळे मॉलिक्यूल आहेत त्या सगळ्या मॉलिक्यूलची काय फाइंड आउट करायची? टोटल एनर्जी. तीच काय असते? त्या सिस्टीमची इंटरनल एनर्जी. ओके, मग ती इंटरनल एनर्जी म्हणजे काय असणार आहे? तर सगळ्या मॉलिक्यूलची कायनेटिक एनर्जी प्लस सगळ्या मॉलिक्यूलची पोटेन्शियल एनर्जी. आता क्वेश्चन ह्या ठिकाणी येतो की कायनेटिक एनर्जी का मॉलिक्यूल जवळ आहे? कारण मॉलिक्यूल जवळ काय? मोशन आहे, मॉलिक्यूल जवळ स्पीड आहे, रँडम मोशन आहे. त्यामुळे त्या मॉलिक्यूल जवळ काय? कायनेटिक एनर्जी आहे. आणि ती कायनेटिक एनर्जी म्हणजेच कोण असणार आहे? इंटरनल एनर्जी. त्यामुळे आपण एक डेफिनेशन तयार केली इंटरनल एनर्जीची. काय झाली डेफिनेशन? द एनर्जी असोसिएटेड विथ रँडम डिसऑर्डर्ड मोशन. रँडम अँड डिसऑर्डर मोशन म्हणजे आपण तुम्हाला सांगितलं रँडम मोशन म्हणजे काय? जी मोशन कुठल्या एका पर्टिक्युलर डायरेक्शनला नाही, जी मोशन इन कसं आहे? ऑल पॉसिबल डायरेक्शन. त्या मोशनला आपण म्हणतो रँडम डिसऑर्डर्ड मोशन ऑफ द मॉलिक्युल्स ऑफ ए सिस्टीम. मॉलिक्यूल कशामध्ये? सिस्टीम मध्ये. इज कॉल्ड एज अ इंटरनल एनर्जी. आपण थोडक्यात मराठीत काय सांगू शकतो? सिस्टीम मध्ये असणाऱ्या मॉलिक्यूलची जी रँडम मोशन आहे, जी डिसऑर्डर मोशन आहे, त्या मोशनमुळे डेव्हलप होणारी एनर्जी म्हणजेच इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम. लक्षात आलं का? ओके, आणि हे आपण गिवन टेम्परेचरला घेतलंय. गिवन टेम्परेचर म्हणजे रूम टेम्परेचरला. जर मी ह्या सिस्टीमचं, ह्या लिक्विडचं जर टेम्परेचर काय केलं? वाढवलं, तर आपल्याला माहिती आहे ह्या मॉलिक्यूलचं स्पीड, ह्या मॉलिक्यूलचं व्हायब्रेशन काय होणार? वाढणार. मग स्पीड वाढल्यानंतर त्यांची कायनेटिक एनर्जी पण काय होणार? वाढणार. आणि कायनेटिक एनर्जी इन्क्रीज झाली म्हणजेच इंटरनल एनर्जी पण काय होणार? त्या सिस्टीमची इन्क्रीज होणार.
So we can say that kinetic energy of all molecules ला आपण शब्द काय वापरणार, सिस्टीम. म्हणजे कायनेटिक एनर्जी ऑफ सिस्टीम इज डिपेंड अपॉन टेम्परेचर ऑफ द सिस्टीम. म्हणजे तुम्ही जर सिस्टीमचं टेम्परेचर काय केलं, वाढवलं, तर सगळ्या मॉलिक्यूलचं स्पीड काय होणार, वाढणार. आणि स्पीड वाढल्यामुळं मॉलिक्यूलची कायनेटिक एनर्जी वाढणार, कायनेटिक एनर्जी ऑफ ऑल मॉलिक्यूल्स. त्यामुळं इंटरनल एनर्जी सुद्धा सिस्टीमची काय होणार, इन्क्रीज होणार. सो दिस इज द रिलेशन. आता दुसरा पॉईंट येतो की त्या मॉलिक्यूलजवळ पोटेन्शियल एनर्जी पण आहे. मग काय आहे पोटेन्शियल एनर्जी, पोटेन्शियल एनर्जीचा कन्सेप्ट काय. ओके, कायनेटिक एनर्जी काय, कारण त्यांच्याजवळ स्पीड आहे. मग पोटेन्शियल एनर्जी काय, तर आपल्याला एक कन्सेप्ट माहिती आहे पोटेन्शियल एनर्जीचा. आपण ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी पहिल्यांदा बघूया. ओके, आता हा जो पेन आहे, ह्या पेनवरती मी वर्क केलं आणि वर्क करून ह्या पेनला मी जर लिफ्ट केलं ॲट ए सर्टन हाईट फ्रॉम द अर्थ सरफेस ॲट हाईट h. सो दिस पेन acquire the potential energy mgh. m is the mass of this pen, g acceleration due to gravity 9.8 and h is the height from the earth surface. आता ह्या पेन जवळ पोटेन्शियल एनर्जी आहे, तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता mgh हा फॉर्म्युला यूज करू. पण आपल्याला माहिती आहे पोटेन्शियल एनर्जी किंवा कुठलीही एनर्जी तुम्ही क्रिएट करू शकत नाही. एनर्जी नायदर क्रिएटेड नॉट बी डिस्ट्रॉय. आता हे जवळ पोटेन्शियल एनर्जी कुठून आली, तर अकॉर्डिंग टू लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी दुसरी कुठली तरी एनर्जी पोटेन्शियल एनर्जीमध्ये कन्वर्ट झाली. आता कुठली एनर्जी पोटेन्शियल एनर्जीमध्ये कन्वर्ट झाली असेल, तुम्ही ह्या पेनवरती काय केलं, वर्क केलं. सो बऱ्याच जणांना वाटतं की वर्क म्हणजे एनर्जी आहे, तर वर्क म्हणजे एनर्जी नाही. वर्क इज ए मोड ऑफ ट्रान्सफर ऑफ एनर्जी. एनर्जी ट्रान्सफर करण्याचा तो मोड आहे. ज्यावेळी तुम्ही वर्क करता एखाद्या ऑब्जेक्टवरती, त्यावेळी काय होतं, एक एनर्जी दुसऱ्या एनर्जीमध्ये ट्रान्सफर होते. तर आपल्या केसमध्ये काय झालं, जी माझी एनर्जी आहे, माझ्या मसलमध्ये जी एनर्जी स्टोअर आहे इन द फॉर्म ऑफ ग्लुकोज, ती एनर्जी इथं पोटेन्शियल एनर्जीमध्ये काय झाली, कन्वर्ट झाली. म्हणजे माझी एनर्जी काय होणार, जेवढे मी ह्याच्यावर वर्क करेन तेवढी माझी एनर्जी कमी होणार आणि ह्या पेनची पोटेन्शियल एनर्जी इन्क्रीज होणार. म्हणजे ज्यावेळी मी ह्या पेनवरती वर्क करणार त्यावेळी दिस एनर्जी विच इज स्टोर्ड in the muscle in the form of glucose is converted into potential energy. म्हणून आपण एक वाक्य नेहमी वापरतो की वर्क डन इज स्टोअर्ड इन द फॉर्म ऑफ पोटेन्शियल एनर्जी. किंवा जर ह्या पेनला मी थ्रो केलं माझी एनर्जी यूज करून, तर काय होणार, माझी जी एनर्जी आहे ती एनर्जी कशामध्ये कन्वर्ट झाली, कायनेटिक एनर्जीमध्ये. म्हणजे इथं वर्क काय झालं, वर्क केल्यानंतर काय झालं, एनर्जी कन्वर्टेड इनटू कायनेटिक एनर्जी. लक्षात येतं, कन्सेप्ट इथं काय सांगतो की वर्क काय करतो की एनर्जी एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये ट्रान्सफर करतो. ठीक आहे, एवढं समजलं असेल तर आपण पुढे जाऊ. म्हणजे आता ह्या पेन जवळ पोटेन्शियल एनर्जी आहे एवढं आपल्याला समजलं. आता असं म्हणण्याऐवजी आपण असं म्हणूया, पेन आणि अर्थ हे दोन ऑब्जेक्ट आहेत आणि ह्या ऑब्जेक्ट जवळ ती पोटेन्शियल एनर्जी आहे. पोटेन्शियल एनर्जी नेहमी सिस्टीमची असते, कुठल्याही एका ऑब्जेक्टची नसते. सो दिस इज द, आता जेवढं ह्या पेनची मी काय करणार, हाईट वाढवणार, तेवढं मला ह्याच्यावरती वर्क जास्त केलं पाहिजे. आणि जेवढं मी जास्त वर्क करणार तेवढी माझी एनर्जी कमी होणार आणि ह्या पेनची पोटेन्शियल एनर्जी वाढत जाणार. लक्षात आलं. सो दिस इज द ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी. दुसरं एक्झाम्पल आपण घेऊ शकतो. सपोज मी एक चार्ज घेतला प्लस क्यू आणि आर डिस्टन्सवर दुसरा चार्ज घेतला, सो दिस इज मायनस क्यू नॉट. दिस इज सोर्स चार्ज, दिस इज टेस्ट चार्ज. आता मला सांगा ह्या दोन चार्जमध्ये काय, फोर्स ऑफ अट्रॅक्शन. मग फोर्स ऑफ अट्रॅक्शन जर असेल तर हे दोन्ही चार्ज एकमेकांना चिटकून पाहिजेत किंवा हा चार्ज ह्या चार्जला आपल्याला काय करणार, अट्रॅक्ट करणार. ओके, पण काय झालं, मी ह्या चार्जवर काय केलं, वर्क केलं आणि ह्या चार्जला क्यू पासून एका सर्टन डिस्टन्सवर मेंटेन केलं. म्हणजे ह्या दोघांच्या मध्ये अट्रॅक्शनचा फोर्स असून सुद्धा हे जर एका डिस्टन्सवर असतील तर ह्याचा अर्थ काय, ह्या सिस्टीमवर काय, सिस्टीम जवळ काय, पोटेन्शियल एनर्जी. कारण मी ह्या मायनस क्यू नॉट वरती वर्क करून त्याला आर डिस्टन्सवरती इथं मी आणून त्याला काय केला, प्लेस केला. सो दिस सिस्टीम ॲक्वायर ए पोटेन्शियल एनर्जी. मी पोटेन्शियल एनर्जीचा कन्सेप्ट काय सांगतो, आपल्या पेनमध्ये सुद्धा बघा, अर्थ पेनला काय करते, आपल्याला अट्रॅक्ट करते. मग अर्थ आणि पेनमध्ये कुठला फोर्स आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. ओके, मग मला सांगा हा पेन अर्थला चिटकून आहे का, नाही, अर्थपासून एका डिस्टन्सवर आहे. कारण मी ह्याच्यावरती वर्क करून मी ह्याला एक हाईट प्रोव्हाइड केलेला आहे. मग आपण एक नियम तयार केला, ज्यावेळी दोन ऑब्जेक्टमध्ये अट्रॅक्शनचा फोर्स असेल
आणि तरी सुद्धा ते एका डिस्टन्सवर असतील तर त्या सिस्टीमजवळ पोटेन्शियल एनर्जी आहे. इथं सुद्धा ह्यांच्यामध्ये अट्रॅक्शनचा फोर्स असून सुद्धा ह्यांनी एक डिस्टन्स मेंटेन केलेला आहे. ह्याचा अर्थ ह्याच्यावरती तुम्ही वर्क करून हे डिस्टन्स मेंटेन केलं आणि ते वर्क ह्या दोघांनी ह्या सिस्टीमनं स्टोअर केलं ॲज अ पोटेन्शियल एनर्जी. आता जेवढं डिस्टन्स मी हे वाढवणार, हा काय करतो, ह्याला आपल्याला अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करतोय, पण जेवढं डिस्टन्स मी काय करणार वाढवणार तेवढं मला ह्याच्यावरती वर्क जास्त करावं लागेल आणि ते मी केलेलं वर्क ही सिस्टीम काय करणार, स्टोअर करणार ॲज अ पोटेन्शियल एनर्जी. सो दिस इज द कन्सेप्ट ऑफ पोटेन्शियल एनर्जी. आणि ह्या केसमध्ये पोटेन्शियल एनर्जी जी असते ती नेहमी कशी असते, निगेटिव्ह असते. इथे किती असणार आहे, निगेटिव्ह असणार आहे, कारण अट्रॅक्शन आहे. आता जे एक्झाम्पल दिलं अर्थ आणि पेनचं, ह्या केसमध्ये पण पोटेन्शियल एनर्जी निगेटिव्ह असणार आहे. ओके, हाच कन्सेप्ट आपण रिपल्शनला पण घेऊ शकतो. सपोज दिस इज द प्लस क्यू अँड दिस इज द प्लस क्यू नॉट. आता ह्या दोघांच्यात काय असणार आहे, रिपल्शन असणार आहे. मग हा चार्ज ह्या टेस्ट चार्जला रिपल करणार, मग हा चार्ज रिपल होऊन कुठे जाणार, इन्फिनिटीला. मग तो आता इन्फिनिटीला आहे का, तर नाही. मी काय केलं, हा चार्ज ज्यावेळी इन्फिनिटीला होता त्याच्यावरती मी वर्क केलं आणि त्याला मी ह्या ठिकाणी आणून ठेवलं. ओके, अजून सुद्धा हा चार्ज ह्याच्यावरती इकडे फोर्स अप्लाय करतोय, पण ह्या फोर्सच्या अगेन्स्ट मी ह्याला काय केलं, ह्या साईडला डिस्प्लेस केला. म्हणजे मी ह्याच्यावरती काय केलं, वर्क केलं आणि ते वर्क ह्या सिस्टीमनं स्टोअर केलं ॲज अ पोटेन्शियल एनर्जी. आता जेवढं मी त्याला जवळ आणणार तेवढं मला ह्याच्यावरती जास्त वर्क करावं लागेल. का, कारण हा ज्याला ह्या क्यू नॉटला जेवढं मी जवळ आणेल तेवढा हा ह्याच्यावरती जास्त फोर्स अप्लाय करून त्याला रिपल करणार. सो इन दिस केस पोटेन्शियल एनर्जी इज पॉझिटिव्ह. नियम लक्षात ठेवा, पोटेन्शियल एनर्जी कन्सेप्ट कधी येतो, ज्यावेळी दोन चार्जेसमध्ये किंवा दोन पार्टिकलमध्ये, दोन ऑब्जेक्टमध्ये अट्रॅक्शनचा फोर्स असेल किंवा रिपल्शनचा फोर्स असेल तरी सुद्धा ते काही डिस्टन्स मेंटेन करत असतील, त्या केसमध्ये पोटेन्शियल एनर्जी डेव्हलप होते. सो आपल्या एक्झाम्पलमध्ये ह्या ठिकाणामध्ये हे लिक्विड आहे, वॉटर आहे, वॉटरमध्ये मॉलिक्युल्स आहेत. मग सॉलिडचे मॉलिक्युल घ्या, लिक्विडचे मॉलिक्युल घ्या किंवा गॅसचे मॉलिक्युल घ्या, कुठल्याही मॉलिक्युलमध्ये इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतो. म्हणजे ह्या दोन मॉलिक्युलमध्ये काय अट्रॅक्शन आहे. मग हे मॉलिक्युल चिटकून आहेत का, नाही, तर ह्या मॉलिक्युलमध्ये एक डिस्टन्स आहे. मग तोच कन्सेप्ट आला बघा, दोन मॉलिक्युलमध्ये अट्रॅक्शनचा फोर्स असून सुद्धा ते एका डिस्टन्सवर आहेत, म्हणजे त्यांच्याजवळ कुठली एनर्जी आहे, तर पोटेन्शियल एनर्जी. सो दिस इज द पोटेन्शियल एनर्जी ऑफ मॉलिक्यूल. मग सगळी पोटेन्शियल एनर्जी तुम्ही जर ऍड केली तर तुम्हाला काय मिळणार, पोटेन्शियल एनर्जी ऑफ ऑल मॉलिक्यूल. सो हिअर वी कॅन से दॅट पोटेन्शियल एनर्जी ऑफ ऑल मॉलिक्युल्स म्हणजेच पोटेन्शियल एनर्जी ऑफ सिस्टीम इज डिपेंड upon interaction between molecules. ह्या मॉलिक्यूलमध्ये जे इंटरॅक्शन आहे त्याच्यावरती पोटेन्शियल एनर्जी डिपेंड आहे. आता मला सांगा, मी जर काय केलं, हे जे सिस्टीम आहे, हे जे लिक्विड आहे, ह्या लिक्विडचा व्हॉल्यूम इन्क्रीज केला. व्हॉल्यूम इन्क्रीज करायचं म्हणजे काय करायचं, दोन मॉलिक्यूलमधलं डिस्टन्स वाढवायचं. जसं मी ह्या दोघांचं डिस्टन्स जर वाढवलं तर पोटेन्शियल एनर्जी काय होणार, वाढणार. सेम इथं पण तेच होणार, जर मी व्हॉल्यूम वाढवला तर दोन मॉलिक्यूलमधलं डिस्टन्स वाढेल, म्हणजे पोटेन्शियल एनर्जी काय होणार, इन्क्रीज होणार. आणि पोटेन्शियल एनर्जी इन्क्रीज झाली म्हणजेच इंटरनल एनर्जी इन्क्रीज होणार. म्हणजे आपण काय सांगू शकतो, पोटेन्शियल एनर्जी डिपेंड कोणावर आहे, व्हॉल्यूम ऑफ ए सिस्टीम. हे बघा, ॲज व्हॉल्यूम इन्क्रीजेस, व्हॉल्यूम इन्क्रीज झाला, व्हॉल्यूम म्हणजे समजते ना, व्हॉल्यूम इन्क्रीज झाला, डिस्टन्स बिटवीन टू मॉलिक्युल्स ऑल्सो इन्क्रीजेस. डिस्टन्स जर इन्क्रीज झालं तर पोटेन्शियल एनर्जी पण काय होणार, ऑल्सो इन्क्रीजेस. दॅट इज इंटरनल एनर्जी ऑल्सो इन्क्रीजेस. सो आपण शॉर्टमध्ये सांगू शकतो, जी इंटरनल एनर्जी आहे इज ए फंक्शन ऑफ टेम्परेचर अँड व्हॉल्यूम. इंटरनल एनर्जी हे कुणाचं फंक्शन आहे, फंक्शनचा अर्थ समजून घ्या, टेम्परेचर आणि व्हॉल्यूमचं फंक्शन आहे. म्हणजे टेम्परेचर जर मी चेंज केलं इंटरनल एनर्जी चेंज होणार, व्हॉल्यूम जर मी चेंज केला तरी सुद्धा इंटरनल एनर्जी चेंज होणार, आणि दोघांनाही जर चेंज केलं तरी सुद्धा इंटरनल एनर्जी चेंज होणार. सो दिस इज द कन्सेप्ट ऑफ इंटरनल एनर्जी. ओके,
आता आपण काय करू, एक सिस्टीम घेऊ, गॅस घेऊ. गॅस घेतला आपण. गॅस आपण दोन घेतो, दोन प्रकारचे मानतो. एक म्हणजे रियल गॅस, एक म्हणजे आयडियल गॅस. रियल गॅसची इंटरनल एनर्जी म्हणजे रियल गॅसमध्ये असणाऱ्या सगळ्या मॉलिक्यूलची कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी. हा कन्सेप्ट आपला ऑलरेडी झालेला आहे. लिक्विडसाठी बघितला होता, रिअल गॅससाठी पण तोच आहे. रिअल गॅसमध्ये पण मॉलिक्यूल असणार, प्रत्येक मॉलिक्यूल जवळ रँडम मोशन असणार. मग सगळ्या मॉलिक्यूलची कायनेटिक एनर्जी प्लस सगळ्या मॉलिक्यूलची पोटेन्शियल एनर्जी, वी गेट द इंटरनल एनर्जी ऑफ ए सिस्टीम, दॅट इज रिअल गॅस. आता आयडियल गॅसचा काय कन्सेप्ट आहे, आपण असं म्हणतो की आयडियल गॅसमध्ये जे मॉलिक्यूल्स आहेत, सपोज दिस इज कंटेनर अँड दिस इज आयडियल गॅस. आयडियल गॅसमध्ये जे मॉलिक्यूल्स आहेत त्यांच्यामधलं इंटरॅक्शन आपण निग्लिजिबल किंवा झिरो मानतो. म्हणजे आपण असं मानतो की या दोन मॉलिक्यूलमध्ये कुठल्याही दोन मॉलिक्यूलमध्ये इंटरॅक्शन नाही. तर इंटरॅक्शन नसेल तर कुठली एनर्जी नसणार आहे, तर पोटेन्शियल एनर्जी नसणार आहे. सो इन केस ऑफ आयडियल गॅस वी कन्सिडर पोटेन्शियल एनर्जी ऑफ आयडियल गॅस इज झिरो. मग राहिली कुठली एनर्जी, फक्त कायनेटिक एनर्जी रँडम मोशनमुळे. सो आयडियल गॅसची इंटरनल एनर्जी म्हणजे काय असणार आहे, कायनेटिक एनर्जी ऑफ ए ऑल मॉलिक्युल्स ऑर ऑफ ए सिस्टीम. पण ही जी कायनेटिक एनर्जी आहे आयडियल गॅसची, त्या कायनेटिक एनर्जी पण तीन प्रकारची असतात. ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी, रोटेशनल कायनेटिक एनर्जी आणि व्हायब्रेशनल कायनेटिक एनर्जी. हे आपण डिटेलमध्ये कायनेटिक थिअरी ऑफ गॅसमध्ये शिकणार आहोत. तर व्हायब्रेशनल कायनेटिक एनर्जी हाय टेम्परेचरला असते, त्यामुळे आता आपण ह्या व्हायब्रेशनल कायनेटिक एनर्जीचा विचार करणार नाही. आपण विचार करणार आहे ट्रान्सलेशनल म्हणजेच लिनियर स्ट्रेट लाईन, आणि रोटेशनल कायनेटिक एनर्जी आणि ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी. ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी किती असते, फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, हाफ mv² अँड रोटेशनल कायनेटिक एनर्जी हाफ I⍵². पहिल्या चॅप्टरमध्ये आपल्याला झालेला आहे. हाफ I म्हणजे मुवमेंट ऑफ इनर्शिया, अँड मुवमेंट ऑफ इनर्शिया किती असतो, mr². किती असतो तर mr². ओमेगा मीन्स अँग्युलर स्पीड, I मीन्स मुवमेंट ऑफ इनर्शिया. ओके, आता ह्याचं एक्झाम्पल घेऊ. आपल्या बुकमध्ये आपल्याला एक एक्झाम्पल दिलेलं आहे आणि आपल्याला काय सांगितलं आहे, क्वेश्चन पेज नंबर 77 वर एक्झाम्पल नंबर 4.1. एक्झाम्पल काय, कॅल्क्युलेट इंटरनल एनर्जी ऑफ ॲर्गॉन अँड ऑक्सिजन. ॲर्गॉन अँड ऑक्सिजन ह्या दोघांचे आपल्याला काय फाइंड आउट करायला सांगितलेले, इंटरनल एनर्जी. दीज आर द टू आयडियल गॅस आपण मानूया. ओके, आता इंटरनल एनर्जी म्हणजे काय काढली पाहिजे, कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जी म्हणजेच इंटरनल एनर्जी, कारण पोटेन्शियल एनर्जी आपण किती मानतो, झिरो मानतो. पण कायनेटिक एनर्जी किती प्रकारचे असतात, दोन. हा हाय टेम्परेचरला, ह्याचा विचार सोडून द्या. मग आपल्याला काय केलं पाहिजे, ॲर्गॉन आणि ऑक्सिजनची ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी काढली पाहिजे, रोटेशनल कायनेटिक एनर्जी फाइंड आउट केली पाहिजे. दोन्ही ऍड केल्यानंतर तुम्हाला काय मिळणार, कायनेटिक एनर्जी अँड विच इज इंटरनल एनर्जी. सो आपल्याला माहिती आहे ॲर्गॉन इज ए मोनो ॲटॉमिक गॅस. मोनो ॲटॉमिक गॅस अँड दिस इज, किंवा मोनो ॲटॉमिक मॉलिक्यूल अँड दिस इज डायॲटॉमिक. मोनो ॲटॉमिकचा अर्थ काय असतो, आर्गॉन जो गॅस आहे त्या गॅसमध्ये जे मॉलिक्युल्स आहेत त्या मॉलिक्यूलमध्ये एकच ॲटम असतो. आणि ऑक्सिजनचा जो गॅस आहे, ऑक्सिजन एक प्रकारचा गॅस आहे, त्याच्यामध्ये जे मॉलिक्युल्स आहेत त्याच्यामध्ये किती ॲटम असतात, डाय म्हणजे दोन ॲटम असतात. म्हणजे आपण म्हणतो डाय ॲटॉमिक, ह्याला म्हणतो मोनो ॲटॉमिक. दोनपेक्षा जास्त ॲटम असतील एखाद्या मॉलिक्यूलमध्ये त्याला आपण म्हणतो पॉली ॲटॉमिक. पॉली म्हणजे अनेक. ओके, आता इथे एक कन्सेप्ट होतो डिग्री ऑफ फ्रीडम, तो सुद्धा आपण कायनेटिक थिअरीमध्ये शिकणार आहोत. थोडक्यात आपण बघूया डिग्री ऑफ फ्रीडम म्हणजे काय. आता ॲर्गॉनच्या मॉलिक्यूलमध्ये एकच ॲटम असतो. तो ॲटम एक्स डायरेक्शनला लिनियर मोशन करू शकतो, ट्रान्सलेटरी वाय ॲक्सिसला करू शकतो, वाय डायरेक्शनला, आणि झेड डायरेक्शनला करू शकतो. मग त्याजवळ किती डिग्री ऑफ फ्रीडम आहेत, तर 3. मग कुठले डिग्री ऑफ फ्रीडम, 3 ट्रान्सलेशनल डिग्री ऑफ फ्रीडम, 3 ट्रान्सलेटरी डिग्री ऑफ फ्रीडम. ट्रान्सलेटरी म्हणजे लिनियर, कारण तो एक सिंगल ॲटम आहे आणि तो सिंगल ॲटम एक्स वाय आणि झेड डायरेक्शनला फ्रीली मूव्ह होऊ शकतो. सो 3 ट्रान्सलेशनल डिग्री ऑफ फ्रीडम. 3 का आले, एक्स डायरेक्शन, वाय डायरेक्शन आणि झेड डायरेक्शन. ओके, मला सांगा, मग आणखी एक रूल आहे, तो रूल सध्या तर लक्षात ठेवा, कायनेटिक थिअरीमध्ये आपण बघूया. इच डिग्री ऑफ फ्रीडम, इच डिग्री ऑफ फ्रीडम associated with energy half kT.
एका डिग्री ऑफ फ्रीडम जवळ किती एनर्जी असते, हाफ के टी. के मीन्स बोल्ट्झमन कॉन्स्टंट, टी म्हणजे टेम्परेचर. आता मला सांगा ॲर्गॉन जवळ 3 ट्रान्सलेशनल डिग्री ऑफ फ्रीडम असतील तर एका डिग्री ऑफ फ्रीडमच्या रिलेटेड किती एनर्जी आहे, हाफ के टी. मग तिघांच्या रिलेटेड किती असेल तर 3/2 के टी. सो दिस इज द ट्रान्सलेटरी कायनेटिक एनर्जी. लक्षात येते, ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी. आणि ह्यालाच आपण काय म्हणतो, इंटरनल एनर्जी. आणि तो सिंगल ॲटम आहे ना, त्यामुळे तो रोटेशनल मोशन तर करू शकत नाही, कारण सिंगल ॲटम नेव्हर परफॉर्म रोटेशनल मोशन. लक्षात येते, त्यामुळे त्याजवळ रोटेशनल कायनेटिक एनर्जी नसणार आहे. त्यामुळं इंटरनल एनर्जी म्हणजे फक्त कुठली असणार आहे, ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी. आता डायॲटॉमिक घेऊया. डायॲटॉमिकमध्ये काय असतात, ॲज एक्झाम्पल ऑक्सिजन. मग ऑक्सिजनच्या मॉलिक्युलमध्ये किती ॲटम असतात, 2. हा पहिला ॲटम आणि हा दुसरा ॲटम, हा पहिला ॲटम आणि हा दुसरा ॲटम. तर हा एक्स डायरेक्शनला ट्रान्सलेशनल मोशन करू शकतो, वाय डायरेक्शनला करू शकतो, झेड डायरेक्शनला करू शकतो. मग ह्याच्याजवळ सुद्धा किती आहेत, 3 ट्रान्सलेटरी डिग्री ऑफ फ्रीडम. बरोबर. आता रोटेट होऊ शकतो का, तर होऊ शकतो, कारण हा सिंगल ॲटम नाही. हा रोटेट कसा होणार, तिन्ही ॲक्सिसच्या अबाउट बघूया. सो दिस इज द वाय ॲक्सिस. तर वाय ॲक्सिसच्या अबाउट काय होते, रोटेट होतोय. ह्याजवळ रोटेशनल कायनेटिक एनर्जी असणार आहे, किती असणार आहे, हाफ आय ओमेगा स्क्वेअर. आय मीन्स मोमेंट ऑफ इनर्शिया विच इज एम आर स्क्वेअर. एम मीन्स मास आणि आर काय असणार आहे, डिस्टन्स ऑफ दॅट पर्टिक्युलर मास फ्रॉम ॲक्सिस ऑफ रोटेशन. हा जो पार्टिकल आहे त्याचा ॲक्सिसपासूनचा डिस्टन्स, ॲक्सिस असा आहे ना, आणि ह्या पार्टिकलचा ॲक्सिसपासून डिस्टन्स. सो त्याजवळ एक रोटेशनल डिग्री ऑफ फ्रीडम आहे. आता झेड ॲक्सिस घ्या. दिस इज द झेड ॲक्सिस. तर झेड ॲक्सिसच्या अबाउट पण तो रोटेट होऊ शकतो. दिस इज द ॲक्सिस. त्याजवळ 2 तर काय, रोटेशनल डिग्री ऑफ फ्रीडम. आता एक्स ॲक्सिस घ्या. सो दिस इज एक्स ॲक्सिस. तर एक्स ॲक्सिसच्या अबाउट तो रोटेट होऊ शकतो. पण फॉर एक्स ॲक्सिस, ॲक्सिस कुठून पास झाला आहे, त्या पार्टिकलमधून, ऑक्सिजनच्या ॲटममधून पास झाला आहे. मग आर किती असेल, आर इज अ डिस्टन्स ऑफ पार्टिकल फ्रॉम ॲक्सिस. आता ॲक्सिस जर पार्टिकलमधून पास झाला असेल तर डिस्टन्स किती आलं, 0. सो मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट एक्स ॲक्सिस 0. सो रोटेशनल कायनेटिक एनर्जी आय किती आला, 0. सो रोटेशनल कायनेटिक एनर्जी अबाउट एक्स ॲक्सिस 0. म्हणजे तो फक्त वाय ॲक्सिस आणि झेड ॲक्सिसच्या अबाउट रोटेट होऊ शकतो. सो इट हॅज 2 रोटेशनल डिग्री ऑफ फ्रीडम. टोटल किती झाले, 5 झाले. 5 डिग्री ऑफ फ्रीडम आणि 1 डिग्री ऑफ फ्रीडम हॅव्हिंग एनर्जी हाफ के टी. मग 5 असतील तर टोटल एनर्जी किती येणार, 5/2 के टी. लक्षात आलं. सो दिस इज द एक्झाम्पल विच इज गिवन इन आवर टेक्स्ट बुक. सो तुम्हाला इंटरनल एनर्जी हा पॉईंट समजला असेल. काही यातले कन्सेप्ट जर समजत नसतील तर जास्त विचार करू नका, कारण कायनेटिक थेअरीमध्ये आपण हा कन्सेप्ट कव्हर करणार आहे. व्हॉट इज मीन बाय डिग्री ऑफ फ्रीडम. इच डिग्री ऑफ फ्रीडम इज असोसिएटेड विथ एनर्जी हाफ के टी. के म्हणजे बोल्ट्झमन कॉन्स्टंट, टी म्हणजे टेम्परेचर. हे त्यावेळी डिटेलमध्ये होईल. सध्या आपल्याला दिलेलं आहे त्यामुळे आपल्याला हे बघावं लागेल. ओके. सो व्हॉट इज मीन बाय इंटरनल एनर्जी. आपण इंटरनल एनर्जीला थोडक्यात काय सांगू शकतो, मॉलिक्युलर एनर्जी ऑफ ए सिस्टीम. इंटरनल एनर्जी म्हणजेच मॉलिक्युलर एनर्जी ऑफ सिस्टीम. कुठल्याही सिस्टीममध्ये असणाऱ्या मॉलिक्युलची एनर्जी म्हणजेच त्या सिस्टीमची इंटरनल एनर्जी. ओके. आणखी एक पॉईंट दिलेला आहे आपल्या बुकमध्ये, तो पॉईंट अगोदर बघूया. पेज नंबर 78 वरती हीट म्हणून एक पॉईंट दिला आहे, पण ॲक्च्युली त्या पॉईंटचं नाव असं आहे, रिलेशन बिटवीन हीट अँड इंटरनल एनर्जी. रिलेशन बिटवीन हीट अँड इंटरनल एनर्जी. इंटरनल एनर्जी आपण आत्ताच बघितलेली आहे. सो हीट एनर्जी आणि इंटरनल एनर्जी ह्या दोघांच्यात काय रिलेशन आहे ते रिलेशन आपण बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला मी एक एक्झाम्पल देतो.
दोघांच्या मध्ये फरक आहे, बऱ्याच जणांना हे सेम वाटतं, हीट अँड इंटरनल एनर्जी, दोघांच्या मध्ये डिफरन्स आहे. सपोज दिस इज वन सिस्टीम and this is the molecules of a given system and the temperature of the system is 100 degrees Celsius, which is very high. Because of this temperature, we know that as temperature increases, speed of molecules also increases, so these molecules are vibrate with greater speed. ह्या मॉलिक्यूलचं व्हायब्रेशनची ॲम्प्लिट्यूड जी असणार आहे ती कशी असणार आहे, जास्त असणार आहे, कारण टेम्परेचर काय खूप जास्त आहे, हे आपल्याला माहिती आहे. तर अशा ह्या हॉट बॉडीला जर आपण टच केलं आपल्या फिंगरनं तर आपल्याला सुद्धा त्याचा वॉर्मनेस किंवा हॉटनेस फील होतो, म्हणजे आपल्याला भासतं किंवा आपल्याला गरम फील होतं. ओके, तर तुम्ही इथं फिंगरनं काय केलं, टच केलं, असं आपण बोटाने ह्याला टच केलं. आता असं काय होतं, तर आपल्या फिंगरवरती पण काय मॉलिक्युल्स आहेत, पण आपल्या फिंगरचं टेम्परेचर कसं आहे, रूम टेम्परेचर म्हणजे 100 डिग्री सेल्सिअसपेक्षा खूप कमी आहे. तर आपल्या फिंगरवरती जे मॉलिक्यूल आहेत ते सुद्धा काय होतात, व्हायब्रेट होतात, पण त्यांच्या व्हायब्रेशनचं स्पीड किंवा त्यांच्या व्हायब्रेशनची ॲम्प्लिट्यूड जी आहे ती खूप कमी असते. पण ज्यावेळी तुम्ही टच करता या हॉट बॉडीला त्यावेळी काय होतं, हे जे मॉलिक्यूल आहेत विच आर व्हायब्रेट विथ ग्रेटर ॲम्प्लिट्यूड ते आपल्या फिंगरच्या मॉलिक्यूलवर काय होतात, कोलाइड होतात. आता कोलिजनमुळे काय होतं, ह्या मॉलिक्यूलजवळ जी एनर्जी आहे, आता ह्या मॉलिक्यूलजवळ कुठली एनर्जी आहे, आता हे व्हायब्रेट होत आहेत, म्हणजे त्यांच्याजवळ कुठली एनर्जी आहे, कायनेटिक एनर्जी. आणि कायनेटिक एनर्जी म्हणजेच काय, त्यांची इंटरनल एनर्जी. आत्ताच आपण बघितलं कायनेटिक एनर्जी ऑफ ऑल मॉलिक्युल्स इज इक्वल टू इंटरनल एनर्जी. ओके, पोटेन्शियल एनर्जी आहे, पण सध्या आपण पोटेन्शियल एनर्जीचा विचार करायचा नाही. ओके, मग ही एनर्जी जी आहे कायनेटिक एनर्जी किंवा इंटरनल एनर्जी ती कुणाला पास झाली, आपले जे मॉलिक्युल्स आहेत फिंगरचे त्यांना पास झाली. आणि आपल्या बोटावरचे मॉलिक्यूल, फिंगरवरचे मॉलिक्यूल पण काय होणार, आता ग्रेटर ॲम्प्लिट्यूडनं काय होणार, व्हायब्रेट होणार. ओके, ड्यू टू कोलिजन. आता मला सांगा, आपल्या फिंगरवरच्या मॉलिक्यूलचं जर व्हायब्रेशनचं स्पीड वाढलं तर आपल्यामध्ये स्पीड वाढल्यानंतर मॉलिक्यूलची कायनेटिक एनर्जी वाढते. आणि कायनेटिक एनर्जी म्हणजे इंटरनल एनर्जी, म्हणजे आपल्या फिंगरच्या जे मॉलिक्यूल आहेत त्यांची इंटरनल एनर्जी काय होणार, वाढणार. ओके, म्हणजे आपण काय म्हणणार की आपलं जे फिंगर आहे त्याचं टेम्परेचर काय झालं, इन्क्रीज झालं. त्यामुळं आपण ज्यावेळी हॉट बॉडीला टच करतो त्यावेळी सुद्धा आपल्याला हॉट फील होतं किंवा वॉर्मनेस किंवा आपल्याला असं गरम फील होतं, आपल्याला चटका बसतो. त्याचं हे रिझन आहे, कारण आपल्या फिंगरचे मॉलिक्यूल आणि त्या हॉट बॉडीचे मॉलिक्यूल दोघांचं काय होतं, कोलिजन होतं. त्यामुळे आपल्या फिंगरवर जे मॉलिक्यूल आहे त्यांच्या व्हायब्रेशनचं स्पीड ॲम्प्लिट्यूड काय होतं, इन्क्रीज होतं. ओके, आता आपण हे रिलेशन बघूया. सपोज वी कन्सिडर टू बॉडीज, दिस बॉडी हॅव्हिंग टेम्परेचर 100 डिग्री सेल्सिअस अँड दिस बॉडी हॅव्हिंग टेम्परेचर 0 डिग्री सेल्सिअस. आता आपल्याला माहिती आहे जेवढं टेम्परेचर जास्त तेवढं मॉलिक्यूलचं स्पीड जास्त, तेवढी कायनेटिक एनर्जी जास्त, म्हणजे तेवढी इंटरनल एनर्जी जास्त. मग ही जर बॉडी ए असेल ही बॉडी जर बी असेल तर ह्या ठिकाणी आपण काय म्हणणार, इंटरनल एनर्जी ऑफ ए इज ग्रेटर दॅन इंटरनल एनर्जी ऑफ बी. आणि ह्यातले जे मॉलिक्यूल आहेत ते कसे होणार, व्हायब्रेट विथ ग्रेटर ॲम्प्लिट्यूड ऑर ग्रेटर स्पीड. दीज मॉलिक्यूल्स आर व्हायब्रेट विथ लेसर स्पीड ऑर लेसर ॲम्प्लिट्यूड. व्हेन वी कनेक्ट दीज टू बॉडीज, ह्या दोन बॉडीला तुम्ही काय केलं, कनेक्ट केलं, कॉन्टॅक्टमध्ये ठेवलं. आता काय होणार, हे मॉलिक्यूल आणि हे मॉलिक्यूल ह्या दोघांचं काय होणार, कोलिजन होणार. मग कोलिजन झाल्यामुळं ह्या मॉलिक्यूल जवळ एनर्जी, इंटरनल एनर्जी जास्त आहे, ह्या मॉलिक्यूल जवळ इंटरनल एनर्जी कमी आहे. त्यामुळे इंटरनल एनर्जी ट्रान्सफर होणार. इंटरनल एनर्जी काय झाली, ट्रान्सफर झाली. आता आपण इथं बघितलं. ओके, तर काही वेळानंतर मग इंटरनल एनर्जी ट्रान्सफर झाल्यामुळं ह्या मॉलिक्यूलचं स्पीड, व्हायब्रेशनचं स्पीड किंवा व्हायब्रेशनची ॲम्प्लिट्यूड पण काय होणार, इन्क्रीज होणार. ह्यांची ऑलरेडी काय इन्क्रीज आहे, पण ह्यांनी इंटरनल एनर्जी बी बॉडीला शिफ्ट केली त्यामुळे ह्यांची इंटरनल एनर्जी कमी झाली, त्यामुळे ह्यांचं व्हायब्रेशन पण काय होणार, थोडंसं कमी होणार. आणि ह्या मॉलिक्यूलच्या व्हायब्रेशनचं स्पीड वाढणार, ह्या मॉलिक्यूलच्या व्हायब्रेशनचं स्पीड कमी होणार. आणि काही वेळानंतर दोन्ही बॉडींचं टेम्परेचर काय होईल, सेम होईल. दोन्ही बॉडींचं टेम्परेचर सेम म्हणजे दोन्ही बॉडींचे मॉलिक्यूल काय होणार, व्हायब्रेट विथ सेम ॲम्प्लिट्यूड विथ सेम स्पीड. दोन्ही मॉलिक्यूलचं स्पीड किंवा व्हायब्रेशनचं स्पीड किंवा व्हायब्रेशनची ॲम्प्लिट्यूड सेम होणार. ओके,
म्हणजे ह्या ठिकाणी व्हायब्रेशनची ॲम्प्लिट्यूड जास्त होती, इथं कमी होती. काही वेळानंतर काय झालं, दोन्ही बॉडींच्या व्हायब्रेशनची ॲम्प्लिट्यूड काय झाली, सेम झाली. मग मला सांगा, मग इथं इंटरनल एनर्जी काय असणार आहे, तर दोघांची इंटरनल एनर्जी सेम असणार आहे. आता इथे इंटरनल एनर्जी कुठेही ट्रान्सफर होणार नाही, कारण दोन्ही बॉडींचं टेम्परेचर काय झालं, सेम झालं. सो दिस अटेन थर्मल इक्विलिब्रियम. सो दिस इज द इंटरनल एनर्जी विच इज डिपेंड अपॉन टेम्परेचर. हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. आता आपण जाऊया हीट एनर्जीबद्दल. मला सांगा, ह्या ठिकाणी पहिल्या केसमध्ये, दिस इज द फर्स्ट केस, दिस इज द सेकंड केस अँड दिस इज द थर्ड केस. पहिल्या केसमध्ये हीट एनर्जी किती आहे, तर बघा पहिल्या केसमध्ये हीट एनर्जी 0 आहे. का हीट एनर्जी 0 आहे, तर हीट एनर्जी, व्हॉट इज मीन बाय हीट एनर्जी, हीट एनर्जी इज अ मोड ऑफ ट्रान्सफर ऑफ एनर्जी किंवा मोड ऑफ ट्रान्सफर ऑफ इंटरनल एनर्जी. ज्यावेळी इंटरनल एनर्जी ट्रान्सफर होते त्यावेळी त्या इंटरनल एनर्जीला तुम्ही काय म्हणता, हीट एनर्जी. आता इथं किती इंटरनल एनर्जी ट्रान्सफर होते, तर 0. का, कारण दोन्ही बॉडी कॉन्टॅक्टमध्ये नाहीत, एकमेकांना टच करत नाही. पण ह्या ठिकाणी काय झालं, फ्रॉम ए टू बी इंटरनल एनर्जी काय झाली, ट्रान्सफर झाली. सो इन दिस केस वी कॅन से दॅट हिअर हीट एनर्जी इज ट्रान्सफर फ्रॉम बॉडी ए टू बी. त्यामुळे इथं हीट एनर्जी नॉट इक्वल टू 0. पुन्हा ह्या तिसऱ्या केसमध्ये काय होणार, बोथ बॉडीज अटेन सेम टेम्परेचर. मग सेम टेम्परेचर आहे, मग इंटरनल एनर्जी आता ट्रान्सफर होईल का, तर नाही होणार. म्हणजे पुन्हा हीट एनर्जी किती झाली, 0. म्हणजे आपण काय सांगू शकतो, इंटरनल एनर्जी फ्लोविंग इज कॉल्ड एज ए हीट एनर्जी. व्हेन इंटरनल एनर्जी इज फ्लोविंग then it is called heat energy. ज्यावेळी इंटरनल एनर्जी फ्लो होते फ्रॉम वन बॉडी टू अनदर बॉडी ड्यू टू टेम्परेचर डिफरन्स, त्यावेळी त्याला आपण काय म्हणतो, हीट एनर्जी. सो हीट अँड वर्क बोथ आर मोड्स ऑफ ट्रान्सफर ऑफ एनर्जी, नॉट ए ओनली एनर्जी. आपला गैरसमज होतो की आपण वर्कला म्हणतो एनर्जी आणि हीटला पण काय म्हणतो, एनर्जी. हे दोघंही एनर्जी नाही, तर ते एनर्जी ट्रान्सफर करण्याचे मोड आहेत. लक्षात आलं. आपल्या बुकमध्ये एक आपल्याला वाक्य सांगितलेलं आहे, चेंज इन टेम्परेचर कॉज्ड बाय, इथे लिहून घेतो, चेंज इन टेम्परेचर कॉज्ड बाय, change in temperature caused by transfer of internal energy. Transfer of internal energy between system and environment किंवा इथं between two systems किंवा between two bodies. मला सांगा, इथं पहिल्या बॉडीचं टेम्परेचर जास्त होतं, दुसऱ्या बॉडीचं टेम्परेचर कमी आहे, आणि नंतर दोन्ही बॉडीचं टेम्परेचर काय झालं, सेम झालं. म्हणजे दोन्ही बॉडीचं टेम्परेचर चेंज झालं. ह्या बॉडीचं कमी झालं, ह्या बॉडीचं टेम्परेचर वाढलं. मग चेंज इन टेम्परेचर का झाला, ड्यू टू ट्रान्सफर ऑफ इंटरनल एनर्जी. ए कडून बी ला इंटरनल एनर्जी ट्रान्सफर झाली. तर मग ह्याची इंटरनल एनर्जी कमी झाली, ह्याची इंटरनल एनर्जी वाढली, आणि तो फ्लो ऑफ इंटरनल एनर्जी आहे त्यालाच आपण हीट एनर्जी म्हणतो. ह्या केसमध्ये इंटरनल एनर्जी फ्लो होत नाही. काय इंटरनल एनर्जी फ्लो होत नाही, कारण दोन्ही बॉडींचं टेम्परेचर सेम आहे. सो इन दिस केस हीट एनर्जी इज 0. ह्याच्याजवळ इंटरनल एनर्जी आहे, ह्या बॉडीजवळ इंटरनल एनर्जी आहे, पण हीट एनर्जी किती, 0 आहे. कारण ज्यावेळी इंटरनल एनर्जी फ्लो होईल त्यावेळी त्याला आपण म्हणायचं हीट एनर्जी. ओके. सो दिस इज द ऑल अबाउट इंटरनल एनर्जी. नेक्स्ट लेक्चरला आपल्याला बघायचं आहे चेंज इन इंटरनल एनर्जी. ओके. मग तो पॉईंट जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर हा पॉईंट तुमचा कव्हर झाला पाहिजे व्यवस्थित. ओके. थँक्यू.